महाराष्ट्र राज्यातील स्वर्ग म्हणजे कोकण हे तर आपणा सर्वांना माहीतच आहे. आणि आपल्या या कोकणात असे अनेक किस्से आहेत, अशा अनेक गोष्टी आहेत, असे अनेक क्षण आहेत जे की प्रत्येक कोकणी माणसाला त्यांचा गर्व आहे, अभिमान आहे. आणि त्याच काही क्षणांपैकी एक सोनेरी क्षण म्हणजे कोकणातील प्रत्येक गावात वार्षिक जत्रोत्सवानिमित्त होणारा हा एक क्षण, ज्याचा प्रत्येक कोकणी माणसाला अभिमान नाही तर गर्व आहे.